नमस्कार, आकाश न्यूज मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात काँग्रेस पक्षाला बदनाम करण्याचा विरोधकांचा डाव. बदनामकारक वृत्त प्रकाशित करणाऱ्यांविरोधात पोलिसात तक्रार. जिल्हा परिषद पंचायत समिती तसेच नगरपंचायत निवडणुका ओबीसी आरक्षणासह घेण्यात याव्यात, अन्यथा सर्व राजकीय पक्षासोबतच अपक्षांनी आपले उमेदवारी अर्ज वापस घेण्यात यावा या सर्व पक्षीय मागणीला तालुका काँग्रेसनं पाठिंबा दिला होता. आमची ही मागणी निवडणुका ह्या ओबीसी आरक्षणासह घेण्यात याव्यात या ठाम मताशी असताना केवळ काँग्रेस ओबीसी विरोधात आहे हे समाजापुढे दाखवण्यासाठी भाजपने खोटी माहिती वृत्तपत्रांना देऊन आणि संबंधित वृत्तपत्राने कोणतेही विचारपूस न करता खोटे वृत्त प्रकाशित करून काँग्रेस पक्षाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. समाजात काँग्रेसला ओबीसी विरोधी असल्याचा भाजपाचा कुटुंब हाणून पाडण्यासाठी एका मराठी दैनिकात खोटे वृत्त प्रकाशित करणाऱ्या लाखांदूर प्रतिनिधी विरोधात मंगळवारी रात्री उशिरा पोलीस स्टेशन लाखांदूर येथे काँग्रेस कार्यकर्त्यांनी सामूहिकरित्या जाऊन पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांच्याशी चर्चा करून लेखी तक्रार सादर केली आहे. सध्या राज्यासह देशात गाजत असलेल्या ओबीसी आरक्षण संदर्भात न्यायालयाच्या निर्णयावर अद्यापही निकाल न आल्याने दिनांक 12 डिसेंबर रोजी ओबीसी संघटना लाखांदूरच्या वतीने खेडोले कुणबी समाज सभागृहात सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार सभेला सर्व पक्षाचे उमेदवार सह प्रतिनिधी सभेला हजर झाले होते. या सभेला भाजपचे तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, काँग्रेसचे शहराध्यक्ष, अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या सभेत सर्वच पक्षाच्या वतीने सर्वच नामांकन उचलणार असेही स्पष्ट करण्यात आले होते. त्यासाठी एक समन्वय समिती तयार करण्यात आली. त्यानुसार काँग्रेस सहित भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच अन्य पक्षांनी आपल्या उमेदवारांचे अर्ज मागे घेण्यासाठी सह्या घेणे सुरू केले. दिनांक 13 डिसेंबर रोजी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष रमेश पारधी यांच्यासह नगरपंचायतचे उमेदवार बडीसर व अन्य उमेदवार पदाधिकारी नगरपंचायतला गेले. तिथे समन्वय समितीच्या सदस्यांसोबत भेटले असता अद्याप कुणीही उमेदवारी अर्ज मागे घेण्यास आले नाही. अपक्षांनी नकार दिला त्यामुळे आपण मोकळे आहात अशी माहिती दिल्याने काँग्रेस शहर अध्यक्ष रमेश पारधी व कार्यकर्ते वापस आले. त्यामुळे कोणतेही भाजप पदाधिकारी नगरपंचायतला आले नव्हते. वेळ संपण्याच्या काही मिनिटांपूर्वी येऊन केवळ आम्हीच ओबीसीचे हितेशी आहोत हे दाखविण्याचा प्रयत्न केला आहे. स्वतः उशिरा येऊन दुसऱ्यावर आरोप करण्याचा कुटील डाव जनता फेटाळून लावेल असेही रमेश पारधी म्हणाले. मात्र दिनांक 14 डिसेंबरला एका मराठी वृत्तपत्रात वृत्त प्रकाशित बातमी संबंधित वृत्तप्रतिनिधीने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची ओबीसी आरक्षण संदर्भात कोणतीही माहिती न विचारता काँग्रेस पक्षाचे व काँग्रेस प्रदेशाध्यक्ष व साकोली विधानसभा आमदार नानाभाऊ पटोले यांची वृत्तपत्रात बदनामी केली आहे. वृत्त प्रकाशित करत असताना भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या प्रतिक्रिया प्रकाशित केल्याचे दिसून येते. मात्र काँग्रेससह अन्य इतर पक्षांनी पाठ फिरविली आहे असे वृत्त प्रकाशित करून बदनामी केली आहे. संबंधित वृत्त प्रकाशित करणाऱ्यावर कारवाई व्हावी यासाठी लाखांदूर पोलिसात रात्री 10 वाजता काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी लाखांदूर सर काँग्रेस अध्यक्ष रमेश पारधी, ताराचंद मातेरे, युवक सहअध्यक्ष जितू शुकदेवे, सुभाष खिलवाणे, निकेश दिवटे, बबलू नागमोते, निशाताई बगमारे, विनोद बडी, नलू दिवटे, योगेश प्रधान, सुनील तोंडे, परशुराम बेदरे, बाळकृष्ण गोडसेलवार, निलेश बगमारे, बाळू शिलाल, विकास वासेकर, प्रमोद गुटेगावे आदींनी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक 14/12/2021 रोजी नवराष्ट्र दैनिकात जी चुकीची अशी बातमी छापून आली की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने नामाप्र प्रवर्गाच्या विरोधात ते नामनिर्देशन पत्र मागे घ्यायचे होते ते त्याला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने विरोध केला अशा स्वरूपाची जी बातमी छापल्या गेली त्या विरोधात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं मी यांच्या विरोधात पोलीस स्टेशन लाखांदूरला तक्रार करण्यासाठी गेलो असता आमच्यासोबत बरेचसे काँग्रेसचे कार्यकर्ते देखील होते. वास्तविक आम्ही काल दिनांक 13 रोजी आपल्या पक्षाचे सर्व नगरपरिषदेचे सर्व सदस्यांचे विड्रॉल घेऊन आम्ही नगरपंचायत कार्यालयात पोहोचलो. इथं ओबीसी समन्वय समिती हजर होती. त्यांनी आम्हाला स्पष्ट उत्तर दिलं की बा अपक्ष उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र मागे घेतले नाही त्यामुळे तुमचा मार्ग मोकळा आहे असं उत्तर दिल्यामुळे आम्ही परत आलो. तरी देखील या पत्रकारांनी नवराष्ट्र पत्रकात ही चुकीची बातमी छापली त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशन इथं तक्रार केली आणि पोलीस स्टेशनला या पत्रकारांच्या विरोधात उचित कारवाई करण्यात यावी व या जे ज्या काही कलमानुसार यांच्यावर कारवाई करण्यात यावी असा निर्देश दिला आणि आम्ही सगळे कार्यकर्ते परत आलो. या बातमीमुळे आमच्या पक्षाची सार्वत्रिक बदनामी होणे अपेक्षित असल्यामुळे यांच्यावर कारवाई करणे येता योग्य होईल. आज 14 डिसेंबरला नवराष्ट्र या वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झालेल्या बातमीमुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची जी बदनामी झाली
त्याचा आम्ही या ठिकाणी सर्व काँग्रेस कार्यकर्ते निषेध करतो। महत्त्वाची गोष्ट अशी की निवडणुकीच्या संबंधाने जे नामांतर जागांवर आरक्षणाच्या संबंधाने ओबीसीवर जो अन्याय झाला त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही एकमताने फर्स्ट स्टेपला येऊन आम्ही त्या आपलं पावलं उचलले आहेत की झालेल्या ओबीसी अन्यायाविरोधात आम्ही निवडणुका ह्या ओबीसी आरक्षणासह व्हाव्यात अशी ठोस भूमिका आम्ही घेतली। या संबंधाने सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली, त्यामध्ये सुद्धा काँग्रेस पार्टीची जी भूमिका होती की ती ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेण्यात याव्यात, अन्यथा सर्वांनी या ठिकाणी विड्रॉल सर्व पार्टींनी घ्यावेत अशा प्रकारची भूमिका ठेवून नगर पंचायतचे 17 प्रभागातील उमेदवारांचे विड्रॉल फॉर्म घेऊन आमचे माननीय अध्यक्ष रमेशजी पारधी साहेब यांनी नगर पंचायत या ठिकाणी बडीसरांसोबत जाऊन ती समन्वय समितीकडे गेले। समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांनी हे सांगितलं की बा अपक्षांचे विड्रॉल न झाल्यामुळे तुम्ही स्वतःचे विड्रॉल करू नका, अन्यथा अपक्ष लोक निवडून येतील, त्यामुळे आम्ही लोक आमचे पदाधिकारी लोक कार्यालयात येऊन आले आणि त्यामुळे तरीही ओबीसीच्या संबंधाने आमची असलेली भूमिका आमच्या सन्माननीय नेते नानाभाऊ पटोले यांची ओबीसी वर्गाच्या प्रति असलेली आस्था आणि न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेतून असलेली भूमिका जी विधानसभेमध्ये नानाभाऊंनी अध्यक्ष असताना एकमतानं सर्वपक्षीय लोकांनी त्या विषयाला पाठिंबा दिला आणि ओबीसीचं आरक्षण जातीय जनगणना व्हावी या प्रकारची ठोस भूमिका आमच्या नेत्यांनी घेतली। आणि या आजच्या या बातमीमध्ये नवराष्ट्र या बातमीमध्ये 14 आलेल्या बातमीमुळे आमच्या निवडणुकीवर होणारा हा दुष्परिणाम या चुकीच्या बातमीमुळे खोट्या बातमीमुळे झाल्यामुळे आम्ही पोलीस प्रशासन लाखांदूर थानेदार साहेब माननीय कोकाटे साहेब यांना आम्ही निवेदन दिले आणि त्या ठिकाणी अशी मागणी केली की जे वृत्तपत्राचे पत्रकार आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि याचा पुन्हा शुद्धीपत्रक देऊन आमची जी सत्यता आहे ती समोर आणावी आणि झालेली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची बदनामी ही पुसून टाकावी अशा प्रकारची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली। माननीय थानेदार साहेबांनी यावर कारवाई करण्याचे निर्देश दिले।